Good afternoon, all of you. In the classification of polymers, in the topic of chemistry of introduction to polymer chemistry, the topic that is introduction of polymer chemistry चालू आहे आपला. त्यामध्ये आपण क्लासिफिकेशन पाहत होतो. बेस्ड ऑन नाउन चालू आहेत आपले कशावर? क्लासिफिकेशन बेस्ड ऑन द व्हॉट? कशावर चालू आहेत? बेस्ड ऑन द intermolecular forces. The classification based on intermolecular कशावर? intermolecular forces. intermolecular forces म्हणजे काय हो? मॉलिक्यूल मध्ये हा. इंटरमॉलिक्युलर म्हणजे काय असते? मॉलिक्यूल मध्ये फोर्सेस असतात. तर या फोर्सेसच्या आधारावर आपण क्लासिफिकेशन करत आहोत. यामध्ये आपण पहिला प्रकार पाहिलेला आहे. काय पाहिला होता? इलास्टोमर्स. काल आपण पाहिला होता पहिला प्रकार, आठवते का? इलास्टोमर्स. दॅट आर द इलास्टिक पॉलिमर्स. ओके. व्हॉट इज इलास्टोमर्स? इलास्टिक पॉलिमर्स आर कॉल्ड एज इलास्टोमर्स. इलास्टिसिटी काय असते की इट इज द प्रॉपर्टी ड्यू टू द अप्लाइड फोर्स द सबस्टन्स चेंजेस इट्स शेप and restores its shape after the force is released. External force release केला. If we apply the force, the substance change the shape, and if we release the force, substance restore the shape. जसा shape होते परत. Okay, that is called as, this is elasticity, elastic fiber. If we apply the force, it is changing the shape. If we release the force, it is restoring the shape. Shape restore झाला. Apply force, change the shape. Restore the force. This is the elasticity property, elastomers. This is the काय? Rubbers. This is the rubber, you know that. So classification based on intermolecular forces. याच्यामध्ये intermolecule मध्ये forces असतात, हे तुम्हाला माहित आहे. तर आपण याच्यामध्ये आज दुसरा प्रकार पाहूया. द सेकंड टाइप. पहिला आपण इलास्टोमर्स, दुसरा पाहूया आज फायबर्स. फायबर, दोरे, थ्रेड. तर यामध्ये पॉलिमेरिक सॉलिड्स, सॉलिड पॉलिमर जे असतात त्यांना काय म्हणायचे? पॉलिमेरिक सॉलिड. ओके. पॉलिमेरिक सॉलिड विच फॉर्म थ्रेड, जे काय फॉर्म करतात? थ्रेड. विच फॉर्म थ्रेड, जे दोरे बनवतात. कोण? polymeric solid. The polymeric solid which form thread are called as fibers. Called as what? Fibers. सांगा कशाला म्हणायचं fibers? The polymeric solid which form, जे काय फॉर्म करतात? थ्रेड. which form thread are called as fibers. What are fibers? The polymeric solid which form thread, काय फॉर्म करतात? थ्रेड फॉर्म करतात. फायबर्स चालू आहे आता. फायबर्स हॅव द प्रॉपर्टी, दे पजेस द प्रॉपर्टी. यांना एक प्रॉपर्टी पजेस करतात ते. दे पजेस द प्रॉपर्टी, एक गुणधर्म असतो याच्यामध्ये, एक प्रॉपर्टी असते, गुणधर्म. हाय टेन्साईल स्ट्रेंथ असते. हाय टेन्साईल स्ट्रेंथ, मजबूतीचं दुसरं नाव हाय टेन्साईल स्ट्रेंथ. खूप मजबूत असतात हे दोरे, म्हणून यांना काय म्हणायचे? हाय टेन्साईल स्ट्रेंथ. दोरे कसे असतात? मजबूत. हाय टेन्साईल स्ट्रेंथ या प्रॉपर्टीमुळे काय करते की ड्यू टू धिस प्रॉपर्टी दे हॅव रेजिस्टन्स. व्हॉट? दे पजेस द प्रॉपर्टी ऑफ हाय टेन्साईल स्ट्रेंथ ड्यू टू विच यांच्यामध्ये काय येते? एक प्रकारचं रेजिस्टन्स येते. रेजिस्टन्स टू ब्रेकिंग म्हणजे तुटत नाहीत ते, तुटण्याला रेजिस्टन्स करतात. रेजिस्टन्स टू ब्रेक, ड्यू टू विच रेजिस्टन्स टू ब्रेक. कशाला? ड्यू टू टेन्शन. जर याला टेन्शन लावलं आपण, रेजिस्टन्स टू ब्रेक ड्यू टू टेन्शन. टेन्शन म्हणजे परत काय? फोर्स.
जर टेन्शन ताणलं, त्याला टेन्शन म्हणजे ओढणे, असं ताणणे, ओढून ताणून आपण अभ्यास करतो त्याला टेन्शन येते म्हणतो आपण. तर टेन्शन लावला तरी ते तुटत नाही, त्याला काय म्हणायचं, रेजिस्टन्स टू ब्रेक. दिस प्रॉपर्टी ऑफ हाय टेन्साईल स्ट्रेंथ इज रेजिस्टन्स टू ब्रेक. या प्रॉपर्टीमुळे त्यांच्यात रेजिस्टन्स येते. रेजिस्टन्स येणे म्हणजे ते विरोध करतात तुटण्यासाठी, तुटत नाहीत. पतंग उडवायचा मांजा बघितलं ना तुम्ही कसं असते, तुटते का? रेजिस्टन्स टू ब्रेक, दॅट इज टेन्शन जरी लावलं आपण असं तोडायचं, दोरा तोडायचं, टेन्शन लावला तुटत नाहीत लवकर दोरे. तर हे फायबर्स असतात, सगळे फायबर्स चालू आहे आपले. तर हे एवढे प्रॉपर्टी ही अशी यांची एवढी स्ट्रॉंग का असते, कारण यांच्यामध्ये इंटरमॉलिक्युलर फोर्सेस आहेत. हा पॉईंट महत्वाचा आपला. काय आहे त्याच्यामध्ये? इंटरमॉलिक्युलर फोर्सेस. वाय धिस इज? बिकॉज इट इज ड्यू टू स्ट्रॉंग इंटरमॉलिक्युलर फोर्सेस. त्याच्यामध्ये स्ट्रॉंग इंटरमॉलिक्युलर काय असतो? फोर्स असतो. स्ट्रॉंग इंटरमॉलिक्युलर फोर्सेस लाईक हायड्रोजन बॉन्डिंग, त्याच्यामध्ये हायड्रोजन बॉन्डिंग होते. स्ट्रॉंग इंटरमॉलिक्युलर फोर्सेस लाईक कोणते? हायड्रोजन बॉन्डिंग. और स्ट्रॉंग डायपोल इंटरॅक्शन, हे पण झालेलं आहे 11वीला तुम्हाला माहिती. स्ट्रॉंग काय असतो? डायपोल इंटरॅक्शन. स्ट्रॉंग dipole interaction, and due to strong intermolecular forces like hydrogen bonding, like dipole interaction, they have the high tensile strength असते त्यांच्यामध्ये. कितीही ताणलं तुम्ही तरी ते तुटत नाही, टेन्शन लावला तरी. हे आहे हाय इंटरमॉलिक्युलर फोर्सेस. इलास्टिक तुटतो पण बघा, इलास्टिक मध्ये वीक फोर्सेस असतात, काल म्हटलं होतं मी. इलास्टिक मध्ये कोणते फोर्सेस असतात? वीक. वंडरवल टाइप ऑफ फोर्सेस असतात, वंडरवल टाइप ऑफ फोर्सेस. इलास्टिक प्रॉपर्टी, इलास्टिक है ना, ते क्रॉस लिंकमुळे जनरेट होते फोर्सेस. ड्यू टू क्रॉस लिंकिंगमुळे फोर्सेस पॉलिमर मध्ये निर्माण होतात, आणि क्रॉस लिंकिंगमुळे फोर्सेस होतात. आता इथं कोणते आहेत? हायड्रोजन बॉन्डिंग अँड स्ट्रॉंग डायपोल इंटरॅक्शन. आणि या फोर्सेसमुळे काय असते की दे आर क्रिस्टलाइन इन नेचर. त्यामुळे त्यांचं नेचर कसं असतो? दे आर क्रिस्टलाइन इन नेचर. क्रिस्टलाइन तुम्हाला माहिती आहे, सॉलिड स्टेट धड्यामध्ये पाहिलं होतं आपण. 2 प्रकारचे सॉलिड असतात, एक अमार्फस असतो आणि एक कोणता असतो? क्रिस्टलाइन. यामुळे यांचा नेचर कसा असतो? हे क्रिस्टलाइन असतात. दे आर क्रिस्टलाइन इन नेचर. द नेक्स्ट पॉईंट इज दॅट इन द सेम वे फायबर्सचे एक्झाम्पल पाहतो आपण. द एक्झाम्पल्स आर टेरिलिनचे दोरे असतात, पॉलीअमाइड कोण असतो? नायलॉन. ओके, नायलॉन हा पॉलीअमाइड आहे. नायलॉन काय असतो? पॉलीअमाइड. पॉलीइस्टर काल म्हटलं होतं मी तुम्हाला. पॉलीइस्टर म्हणजे कोणता असतो? पॉलीइस्टर म्हणजे टेरिलिन. पॉलीइस्टर मीन्स व्हॉट? टेरिलिन. पॉलीअमाइड म्हणजे काय? नायलॉन. तर हे झाले काय झाले? फायबर्स. फायबर आला लक्षात? समजला? दिसते क्लिअरिटी? ओकेच, क्लिअरिटी आहे? फायबर कळाला विनायक? ओके, फायबर समजला? काळे समजला? शिंदे ईश्वर, काय असते फायबर्स? पॉलिमेरिक सॉलिड असतात. दे आर पॉलिमेरिक सॉलिड म्हणजे असे सॉलिड पॉलिमरचे की जे थ्रेड बनवतात, दोरे बनवतात, त्यांनाच म्हणतात, काय म्हणतात? दॅट आर कॉल्ड ॲज फायबर्स. दे पॉसेस द प्रॉपर्टी ऑफ हाय टेन्साईल स्ट्रेंथ. कशामुळे असते? या प्रॉपर्टीमुळे विच रेसिस्टन्स, त्याच्यामध्ये रेसिस्टन्स येतो, रेसिस्टन्स पॉवर. कशाला? ब्रेकिंग करण्यासाठी, तुटत नाहीत. रेसिस्टन्स टू ब्रेकिंग ऑन टेन्शन ऑर ड्यू टू टेन्शन. इट इज ड्यू टू स्ट्रॉंग इंटरमॉलिक्युलर फोर्सेस. यांच्यामध्ये काय असतात? स्ट्रॉंग इंटरमॉलिक्युलर फोर्सेस असतात. तर हे झालं फायबर्स. त्यानंतर तिसरा प्रकार पाहूया. दुसरा प्रकार संपला. हा कोणता झाला? हा फायबर्स. पहिला पाहिला आपण इलास्टोमर्स, दुसरा कोणता पाहिला? फायबर्स. आता तिसरा पाहूया, थर्मोप्लास्टिक. थर्मोप्लास्टिक पॉलिमर. ओके, थर्मोसेटिंग, थर्मोप्लास्टिक,
फायबर सुद्धा पॉलिमर. थर्मोप्लास्टिक पॉलिमर हे सगळे काय आहे ते पॉलिमर. आता पहा थर्मोप्लास्टिक म्हणजे काय, व्हॉट इज प्लास्टिसिटी. व्हॉट इज प्लास्टिसिटी. एखादा पदार्थ प्लास्टिक आहे म्हणजे काय. प्लास्टिसिटी इज द प्रॉपर्टी. प्लास्टिसिटी इज द प्रॉपर्टी. प्रॉपर्टी आहे, गुणधर्म आहे प्लास्टिसिटीचा. काय म्हणून गुणधर्म आहे. व्हॉट इज प्लास्टिसिटी. इट इज अ प्रॉपर्टी आहे, गुणधर्म आहे प्लास्टिसिटी. प्लास्टिसिटी इज अ प्रॉपर्टी. याच्यामुळे काय होते की किती इझिली आपण काय करू शकतो, एखाद्या पदार्थाला शेप देऊ शकतो. प्लास्टिसिटी इज अ प्रॉपर्टी that is which is easily to shaped. किती इझिली आपण काय करू शकतो त्याला शेप्ड. एखादा सबस्टन्स आहे विच इज इझिली शेप्ड ऑर व्हॉट शेप्ड, किंवा यालाच काय करतो आपण शेप देणे किंवा काय करतो शेप देणे म्हणजेच मोल्डेड. शेप्ड ऑर मोल्डेड. परत पहा. व्हॉट इज प्लास्टिसिटी इज अ प्रॉपर्टी विच इज इझी टू शेप्ड ऑर मोल्डेड. किती इझिली आपण शेप्ड करतो किंवा मोल्डेड करतो त्याला काय म्हणायचं प्लास्टिसिटी. थर्मोप्लास्टिक चालू आहे आता. व्हॉट इज थर्मोप्लास्टिक पॉलिमर्स. नाउ वी विल सी थर्मोप्लास्टिक पॉलिमर्स आर. पहा आता कोणते पॉलिमर. थर्मोप्लास्टिक पॉलिमर्स. तर थर्मोप्लास्टिक पॉलिमर काय असतात. व्हॉट आर धीस थर्मोप्लास्टिक पॉलिमर्स. द थर्मोप्लास्टिक पॉलिमर्स असे पॉलिमर, लक्ष द्या इकडे आता. तर थर्मोप्लास्टिक पॉलिमर्स म्हणजे असे पॉलिमर जे काय करतात की दे अंडरगो, जर त्याला आपण हिटिंग केली. थर्मोप्लास्टिक पॉलिमर्स रिपीटेडली परत थर्मोप्लास्टिक पॉलिमर्स आर रिपीटेडली काय होते याच्यामध्ये बघा. रिपीटेडली परत होणे असं. थर्मोप्लास्टिक पॉलिमर्स मध्ये काय होते. इन थर्मोप्लास्टिक पॉलिमर्स दे आर रिपीटेडली सॉफ्टन होतात, मऊ होतात. बघा एखादा प्लास्टिक आहे त्याला आपण हिट केलं तर काय होते. एखादा प्लास्टिक आहे हिट केलं मऊ होते. प्लास्टिकला हिट करून बघा तुम्ही, जर ते मऊ झाला विच इज सॉफ्टन. रिपीटेडली होते परत रिपीटेडली सॉफ्टन ऑन हिटिंग. गरम केलं सॉफ्ट होते आणि थंड केलं तर काय होते. रिपीटेडली सॉफ्टन ऑन हिटिंग अँड हार्डन होते. हार्डन ऑन कवा होते कूलिंग. जर याला थंड केलं तर काय होऊन जाते कूल. थंड म्हणजे कूल केल्याने कसं होते हार्ड होते. गरम केलं मऊ होऊन जाते, थंड केलं हार्ड होते. दिस इज द थर्मोप्लास्टिक पॉलिमर्स आर रिपीटेडली सॉफ्टन ऑन हिटिंग अँड हार्डनिंग ऑन कूलिंग. परत होत राहते असं. मग याच्यामुळे आपल्याला याला काय करता येऊ शकते, रिशेप करता येते किंवा मोल्ड करता येते, आपण याला म्हटलेलं आहे. तर आता थर्मोप्लास्टिक पॉलिमर्स मध्ये थर्मोप्लास्टिक पॉलिमर मध्ये परत फोर्सेस कोणते असतात ते पाहू आपण. इन विच द मॉडरेटली फोर्सेस कोणते असतात. इन विच मॉडरेट स्ट्रॉंग फोर्स असतात. खूप स्ट्रॉंग नसतात. मॉडरेट स्ट्रॉंग म्हणजे जास्त पण नाही किंवा कमी पण नाही असे फोर्सेस. मॉडरेट स्ट्रॉंग फोर्सेस जे की इंटरमिजिएट आहेत. इंटरमिजिएट म्हणजे दोघांच्या मधात असतात. कोणाच्या इंटरमिजिएट बिटवीन म्हणजे दोघांच्या मधात. कोणाच्या मधात असतात विचार. इंटरमिजिएट बिटवीन फायबर. आपण पहिला प्रकार पाहिला होता, कोणता पाहिला होता फायबर. इंटरमिजिएट बिटवीन फायबर्स अँड दुसरा प्रकार कोणता पाहिला होता आता फायबर्स अँड इलास्टोमर्स. फायबर्स आणि इलास्टोमर राईट. या दोघांच्या इंटरमिजिएट असते फोर्सेस याच्यामधले. कशामधले थर्मोप्लास्टिक पॉलिमर्सचे. तर हे एवढं आहे
थर्मोप्लास्टिक पॉलिमर बद्दल. तर थर्मोप्लास्टिक पॉलिमर, व्हॉट इज प्लास्टिसिटी इज प्रॉपर्टी दॅट इज द विच इज हाऊ इझिली टू शेप्ड ऑर मोल्डेड. पदार्थाला शेप करायचं किंवा मोल्ड करायचं. थर्मोप्लास्टिक पॉलिमर आर रिपीटेडली सॉफ्टन. थर्मोप्लास्टिक पॉलिमरला काय करता येते आपल्याला, रिपीटेडली सॉफ्टन करता येते ऑन हिटिंग अँड कूल केलं की काय होते, ते हार्ड होतात. कूल केलं की हार्ड होतात, हीट केलं की सॉफ्ट बनतात. इन विच द मॉडरेट स्ट्रॉंग फोर्स असते. याच्यामध्ये कसा फोर्स असतो, मॉडरेट स्ट्रॉंग फोर्स असतो, आणि जे की इंटरमिजिएट आहे बिटवीन कोणामध्ये आणि कोणामध्ये, फायबर्समध्ये आणि इलास्टोमर्स या दोघांमधला मॉडरेट इंटरमिजिएट फोर्स असतो. फोर्स कमी पण नसतो आणि फोर्स जास्त पण नसतो. मॉडरेट इंटरमिजिएट फोर्स. द एक्झाम्पल्स आर, चे एक्झाम्पल आहे थर्मोप्लास्टिक. बरेच प्लास्टिक आपण पाहिलेलं आहोत. ओके, तर थर्मोप्लास्टिक दॅट इज द बॅकेलाइट. काय असतो, फिनॉल फॉर्मल्डेटचा पॉलिमर है ना, यू नो दॅट thermoplastic. Okay, so it is a thermoplastic. So what are the examples of thermoplastic? The examples are polyethylene. Examples काय द्यायचे, polyethylene, polystyrene, polyethylene, polystyrene. ओके, पॉलिस्टायरीन, स्टायरीन हे सगळे आपण डिटेल पाहणार आहोत. पॉलिस्टायरीन, पॉलिइथिन, पॉलिस्टायरीन, आणि दुसरा आणखीन आहे काय, पॉलिव्हिनाइल. पॉलिव्हिनाइल, पॉली काय असतो, व्हिनाइल. हे 3 एक्झाम्पल आहेत. व्हॉट आर द एक्झाम्पल्स ऑफ थर्मोप्लास्टिक पॉलिमर्स? द 3 एक्झाम्पल्स, पॉलिइथिन, पॉलिस्टायरीन, पॉलिस्टायरीन. स्टायरीन काय असते हे पण आपण पाहणार आहोत. स्टायरीन, स्टायरीन काय म्हणावं, स्टायरीन. व्हिनिल याला काय म्हणावं, व्हिनिल. याला काय म्हणावं, इथिन और पॉलिइथिलीन, पॉलिइथिन. कॅरी बॅग पॉलिथिनचे. तर हे काय असतात, पॉलिथिनची कॅरी बॅग. बघा तुम्ही, गरम केलं काय होते, सॉफ्ट होते. थंड केलं की कसं होते, कडक होते असं, है ना. तर त्याला काय म्हणतो आपण, अशा पॉलिमरला थर्मोप्लास्टिक पॉलिमर म्हणायचं. काय म्हणायचं त्याला, थर्मोप्लास्टिक पॉलिमर. लक्षात, थर्मोप्लास्टिक पॉलिमर. थर्मोप्लास्टिक पॉलिमर कळाला का? यस, कळाला. थर्मोप्लास्टिक पॉलिमर. ओके, ईश्वर, संजय, समजला. थर्मोप्लास्टिक पॉलिमर काय करता येते, याच्यात कोणती प्रॉपर्टी असते, प्लास्टिसिटी असते. कराडे काय असते याच्यामध्ये, प्लास्टिसिटी प्रॉपर्टी असते. आणि प्लास्टिसिटीमुळे काय होते की इझिली शेप्ड किंवा काय करता येते, यांना आपल्याला मोल्ड करता येतो, शेपिंग किंवा मोल्ड देता येतो. थर्मोप्लास्टिक पॉलिमर्स आर काय असतात, रिपीटेडली सॉफ्टन अँड हिटिंग. परत परत यांना सॉफ्टन करता येते आणि हिटिंग पण करता येते. ओके, सॉरी. इन विच मॉडरेट स्ट्रॉंग फोर्स असतो, आणि जो की इंटरमिजिएट असतो बिटवीन कशामध्ये आणि कशामध्ये, फायबर्समध्ये आणि इलास्टोमर्स. इलास्टोमर्स, फायबर्स आणि कशामधला, इलास्टोमर्स, इलास्टोमर्स मधला. एक्झाम्पल्स, याचे एक्झाम्पल सांगा कोणते आहेत एक्झाम्पल. थर्मोप्लास्टिक पॉलिमर एक्झाम्पल्स. थर्मोप्लास्टिक पॉलिमरचे एक्झाम्पल कोणते आहेत, पॉलिइथिन, आहे की नाही, पॉलिइथिन, पॉलिस्टायरीन, आणि कोणता, पॉलिव्हिनिल. काय म्हणावं याला, पॉलिइथिन, पॉलिस्टायरीन, आणि कोणता, पॉलिव्हिनाइल. कळाला, कळालं का. सेकंड, थर्मोप्लास्टिक पॉलिमर कळाला, झोपले का रे. थर्मोप्लास्टिक पॉलिमर कळाला, हो कळाला. हां, थर्मो कोणता होता, थर्मोप्लास्टिक पॉलिमर, राईट. आता पाहू थर्मोसेटिंग. हे नीट लक्षात घ्या अजून. थर्मोप्लास्टिक आणि थर्मोसेटिंग कन्फ्यूज करतात दोन. थर्मोप्लास्टिक लागलं तर अजून समजून घ्या. हीट केलं काय होते, हीट केलं, हा पॉईंट लक्षात ठेवा परत. हीट केलं तर काय होते, सॉफ्टनिंग. हीट केलं सॉफ्ट होते, आणि कूल केलं काय होते, हार्ड होते. हा पॉईंट याचा खूप महत्वाचा आहे. हीट केलं सॉफ्ट होते. असंच आता पाहू त्यानंतरचा पॉईंट, थर्मोसेटिंग. आता नेक्स्ट पॉईंट आहे थर्मोसेटिंग. हा झाला थर्मोप्लास्टिक. आता पाहू थर्मोसेटिंग. थर्मो डायनामिक धडा झालेला तुमचा. थर्मो म्हणजे हीट, थर्मोसेटिंग. आता ओके, थर्मोसेटिंग पॉलिमर, त्याच्यात सेट होऊन जाते हीट, म्हणून याला काय म्हणतात, थर्मोसेटिंग पॉलिमर. ओके,
Now this is what it is not just like that thermoplastic polymer, it is thermosetting polymer आहे. आता हे रिजिड पॉलिमर असतात, रिजिड घोरपडासारखे रिजिड असतात, रिजिड पॉलिमर घट्ट असतात. रिजिड म्हणजे कसे असतात पॉलिमर, हे घट्ट पॉलिमर असतात. उदाहरणार्थ प्लास्टिकची बकेट आहे, किंवा उदाहरणार्थ खुर्ची आहेत प्लास्टिकचे, तर ते काय असतात, ते कशापासून बनलेले असतात, थर्मोसेटिंग. दॅट इज कॉल्ड ॲज व्हॉट, थर्मोसेटिंग पॉलिमर्स. सो व्हॉट आर थर्मोसेटिंग पॉलिमर्स, दे आर कसे आहेत, रिजिड पॉलिमर्स आहेत. हे रिजिड पॉलिमर असतात हे खूप, आणि यांच्यामध्ये ड्युरिंग देअर फॉर्मेशन, त्यांच्यामध्ये काय होते पहा, ड्युरिंग देअर फॉर्मेशन, यांचे जेव्हा फॉर्मेशन होते तेव्हा त्यांचं फॉर्मेशन होतो कोणाचं, थर्मोसेटिंग पॉलिमर्स. ड्युरिंग देअर फॉर्मेशन दे हॅव प्रॉपर्टी, त्यांचे गुणधर्म असतात. दे हॅव प्रॉपर्टी ऑफ इझी टू, इझिली काय होतात ते, प्रॉपर्टी ऑफ इझिली मोल्डेड, त्यांचं गुणधर्म आहे इझिली मोल्डेड होतात. ऑन हिटिंग, किंवा ऑन हिटिंग, ड्युरिंग फॉर्मेशन बी व्हायले, हिटिंग बी करायलो, गरम गरम होत असताना, तयार होत असताना यांचा एक गुणधर्म असतो की ते काय करून जातात, दे काय करतात, दे मोल्डेड, they can be easily molded on heating. Okay, during their formation they have property of easily molded on heating. easily mold होतात on कशाने, heating. easily molded on heating. Okay, easily molded on heating. heating केल्यावर हे easily काय होतात, मोल्ड होतात. easily मोल्ड झाल्याने आता काय होते बघा, but they get harden, मग पण त्यानंतर ते काय होतात की याला आपण हिटिंग करायलो, हिटिंग केल्याने हार्ड बी होतात. बट दे गेट हार्डन ड्यू टू कशाने, ड्यू टू हॉट और ड्यू टू हीट. ओके, हीटमुळे काय होतात की ते हार्डन होऊन जातात. ओके, ड्यू टू हीट और हॉट, ते गरम जेव्हा असतात ते त्याच वेळी हार्ड होऊन जातात. आता काय होते पॉइंट महत्वाचं, ते हार्ड होऊन गेले की पण ते आता सॉफ्ट होत नाही. हार्ड झालं, वन्स हार्डन, एकदा हार्डन झालं, वन्स हार्डन म्हणजे एकदा घट्ट झाले, घोरपड रिजिड असतात, रिजिड एकदा घट्ट झाले ते, वन्स हार्डन दे आर इनफ्युजिबल, फ्यूज होत नाही, मेल्ट होत नाही ते, आता नंतर मेल्ट होतच नाहीत ते. किती टेम्परेचर लावा तुम्ही, वा किती गरम करा, पॉलिमरची कमाल असते. थर्मोसेटिंग पॉलिमर मेल्ट होत आहे, कधीच मेल्ट होत नाही. दे इनफ्युजिबल, काय असतात ते, इनफ्युजिबल, जळून जातात, मेल्ट होत नाही. इनफ्युजिबल, फ्यूज होत नाही, फ्युजन म्हणजे माहिती आहे तुम्हाला, एन्थॅल्पी आपण पाहिलं थर्मोडायनामिक धड्यामध्ये, फ्युजन होत नाही त्याचं. इनफ्युजिबल, दॅट इज कॅन नॉट बी. इनफ्युजिबल म्हणजे काय, दे कॅन नॉट बी सॉफ्टन, आता ते सॉफ्ट होत नाही. दे गेट हार्डन and they cannot be softened. they get harden, they cannot be softened. केव्हा होत नाही, cannot be soften on heating. त्याला तुम्ही हिटिंग करा तरी ते काय होत नाही, आता सॉफ्ट होत नाही. एकदा की नाही ते हार्ड झाले की नाही, मग जेव्हा आपण सुरुवातीला याचे गुणधर्म आहे, यांचं फॉर्मेशन होत असताना एकदा की नाही ते काय झाले, मोल्ड झाले. एकदा की नाही एक शेप घेतात, असं मोल्डिंग म्हणजे शेप घेतात असं. एकदा की नाही एकदा ते शेप घेतले की नंतर मग ते तुम्ही त्याला एकदा घट्ट बनले, ते तुम्ही किती हीट करा त्याला, नंतर ड्यू टू हीट ते काय होत नाही. नंतर वन्स हार्डन, एकदा की नाही ते हार्ड झालं, वन्स हार्डन दे आर इनफ्युजिबल, ते परत मेल्ट होत नाही. इनफ्युजिबल म्हणजे काय, डू नॉट मेल्ट. कॅनॉट बी सॉफन, ते परत काय होत नाही, सॉफ्ट होत नाही, मऊ होत नाही ते. ऑन हिटिंग, काय केल्यावर, हीट केल्यावर. हे झालं गुणधर्म कोणाचा, थर्मोसेटिंग पॉलिमरचा गुणधर्म आहे. हा गुणधर्म कोणाचा, थर्मोसेटिंग पॉलिमरचा. कसे पॉलिमर असतात, रिजिड पॉलिमर असतात. राईट, पॉईंट समजायला. मग एकदा की नाही असं झालं, वन्स हार्डन दे आर इनफ्युजिबल कॅनॉट बी सॉफन ऑन हिटिंग, म्हणजे यांना आपल्याला सॉफ्ट करता येते का नंतर
हिटिंग केल्यावर सॉफ्ट करता येत नाही, तर अशा पॉलिमरला म्हणायचे काय म्हणायचे, थर्मोसेटिंग पॉलिमर्स. आलं लक्षात किती सोपं आहे. मग यांच्यामधले फोर्स कोणते असतात आता, तर यांच्यामधले फोर्स पण कसे असतात, इन विच द फोर्सेस आर स्ट्रॉंग फोर्सेस असतात याच्यामध्ये, राईट. ही गुणधर्म काय येते यांना, ही गुणधर्म कोणतं, वन्स हार्डन केलं ऑन हिटिंग, धिस कॅरेक्टरिस्टिक्स, ही कॅरेक्टरिस्टिक काय येते यांच्यामध्ये, धिस कॅरेक्टरिस्टिक इज ड्यू टू क्रॉस लिंकिंग. यांच्यामध्ये काय असते, क्रॉस लिंकिंग आहे की नाही, त्याला आपण काय म्हणतो, क्रॉस लिंक्ड. दिस कॅरेक्टरिस्टिक इज ड्यू टू क्रॉस लिंक्ड यांच्यामध्ये क्रॉस लिंकिंग असते ऑफ कोव्हॅलंट बॉन्डची, कोणाची, ऑफ कोव्हॅलंट बॉन्ड, क्रॉस लिंकिंग ऑफ कोव्हॅलंट बॉन्ड. कोव्हॅलंट बॉन्डचा क्रॉस लिंकिंग होतो याच्यामध्ये ड्युरिंग मेल्टिंग. केव्हा होते, ड्युरिंग ऑर व्हाईल, केव्हा होते, मोल्डिंग होत असते, ड्युरिंग मोल्डिंग होत असताना आपण म्हणलो ना तेव्हा, तर मोल्डिंग होताना त्यावेळी काय होतात की त्यांच्यामध्ये कोव्हॅलंट बॉन्ड असतात. कोव्हॅलंट बॉन्ड फोर्सेस कोणते असतात याच्यामध्ये क्वेश्चन येतो, कोव्हॅलंट बॉन्ड बनवतात. क्रॉस लिंकिंग ऑफ कोव्हॅलंट बॉन्ड ड्युरिंग मोल्डिंग इन थर्मोसेटिंग. हे केव्हा होत असते, इन थर्मोसेटिंग होत असताना, इन थर्मोसेटिंग. ओके, इन थर्मोसेटिंग हा गुणधर्म झाला यांचा कोणाचा, थर्मोसेटिंग पॉलिमरचा. बेस्ट एक्झाम्पल, एकच एक्झाम्पल देतो याचा, द एक्झाम्पल इज बॅकेलाइट. काय एक्झाम्पल आहे याचं, बॅकेलाइट. बॅकेलाइट इज एक्झाम्पल आहे. आपल्याला डिटेल पाहणार आहोत आपण बॅकेलाइट काय असते. इट इज अ फिनॉल फॉर्मल्डिहाइड. बॅकेलाइट कशापासून बनलेला असतो, इट इज मेड अप ऑफ फिनॉल फॉर्मल्डिहाइड पॉलिमर. बॅकेलाइट इज फिनॉल फॉर्मल्डिहाइड. कोणाचा पॉलिमर असतो हा, फिनॉल फॉर्मल्डिहाइडचा पॉलिमर असतो, कोण, बॅकेलाइट. तर हे झालं आपण पाहिलो थर्मोसेटिंग पॉलिमर. थर्मो कोणता पॉलिमर, सेटिंग पॉलिमर. काय असतात हे, परत सांगतो एकदा ऐका, रिजिड पॉलिमर असतात. ड्युरिंग देअर फॉर्मेशन दे हॅव प्रॉपर्टी इझिली मोल्डेड ऑन हिटिंग. हिटिंग केल्या की ते मोल्ड होतात, पण एकदा ते हार्डन झालं ऑन हिटिंग ड्यू टू हीट, बट दे गेट हार्डन. मोल्ड केल्याने, हीट केल्याने मोल्ड होते, त्यांची प्रॉपर्टी आहे, सगळं आहे, गुणधर्म आहे फॉर्मेशन होत असताना, पण ते एकदा हार्ड होतात. असे हार्ड झाले एकदा ड्यू टू हिटिंगमुळे की मग वन्स हार्डन दे इनफ्युजिबल, ते परत फ्यूज होतात का, नंतर मेल्ट होत नाहीत, ते इनफ्युजिबल. कॅन नॉट बी सॉफ्टन, ते सॉफ्ट होत नाही, मऊ होत नाही ऑन हिटिंग. तुम्ही किती हिट करा त्याला, पूर्ण गॅसची टाकी संपून टाका, तरी काय होत नाही, ते सॉफ्ट होत नाही. कॅन नॉट बी सॉफ्टन, कॅन नॉट बी सॉफ्टन, ओके, कॅन नॉट बी सॉफ्टन. दिस कॅरेक्टरिस्टिक्स कशामुळे असते, क्रॉस लिंकिंग ऑफ कोव्हॅलंट बॉन्ड्स. क्रॉस लिंकिंग ऑफ कोणाची, कोव्हॅलंट बॉन्डची. ड्युरिंग मोल्डिंग इन थर्मोसेटिंग. इन कशामध्ये असते हे, थर्मोसेटिंग पॉलिमर. आलं लक्षात. एक्झाम्पल कोणता याचा, एक्झाम्पल थर्मोसेटिंग पॉलिमर. व्हॉट इज द एक्झाम्पल ऑफ थर्मोसेटिंग पॉलिमर, बॅकेलाइट है ना, बॅकेलाइट. थर्मोसेटिंग पॉलिमरचा एक्झाम्पल कोणता आहे, बॅकेलाइट. समजलं, अलग लक्षात, समजलं. काय समजलं, थर्मोसेटिंग पॉलिमर आला लक्षात, समजला. लक्ष द्या, गांभीर्य घ्या, मजाक नाही करा, मी सिरियस घ्या. सुकन्या समजलं, सोपा आहे. थर्मो कोणता आहे हा, सेटिंग पॉलिमर. त्यात काय होते, पॉलिमर हिटिंग केलं तरी हीटने काय होतात, हार्डन होतात, नंतर हार्डच राहतात, हार्डेस्ट. थर्मोसेटिंग पॉलिमर आहेत हे. याचे उदाहरण पुस्तकात बघा, आकृत्या खूप छान दिलेल्या आहेत. आपण असे जे हे बनवतो ना, काय असतात असे, हे बनतात ना कुकरचे, हे मध्ये असतात असे बघा, कुकरला मध्ये असतात असे, आहे की नाही, वाल म्हणतो, वाल, ते वाल हे ते असे बसवायचे असतात. पुस्तकात आकृत्या दिलेल्या आहेत. डायग्राम नाही काढायची परीक्षेला, फक्त तुम्हाला सॅम्पल म्हणून दाखवले आहेत 2-3. तर हे झाले, काय झाले, चारही प्रकार संपले याचे. आता क्लासिफिकेशन बेस्ड ऑन इंटरमॉलिक्युलर फोर्सेस. कशावर होते हे, इंटरमॉलिक्युलर फोर्सेस. इंटरेस्टिंग धडा आहे, दैनंदिन व्यवहारात वापरावा लागणारा धडा आहे. सध्या
खूप डिमांड आहे पॉलिमरला. नवीन पॉलिमर अजून विकसित व्हायले, डेव्हलप व्हायले, यांचा रिसर्च चालू आहे. विकास आणि डेव्हलपमेंट, रिसर्च आणि डेव्हलपमेंट चालू आहे यांच्यावर. नवीन अजून आपण कोणते पॉलिमर बनवू शकतो का याच्यावर रिसर्च चालू आहे. रिसर्च करणे म्हणजे काय करणे? संशोधन. डेव्हलपमेंट म्हणजे काय? विकास. रिसर्च R&D मध्ये त्याला डेव्हलपमेंट. ओके, नेक्स्ट पॉईंट पाहू आता. कोणता पॉईंट? क्लासिफिकेशन. परत आता किती क्लासिफिकेशन झाले आहे लक्षात बघा. पहिला कोणता झाला? बेस्ड ऑन सोर्स. दुसरा बेस्ड ऑन कशावर होता? बेस्ड ऑन चेन स्ट्रक्चर. त्याला काय म्हटलं आपण? स्ट्रक्चर. चेनवर काय असतो? स्ट्रक्चर. तिसरा आठवते का? तिसरा कोणता होता? बेस्ड ऑन सोर्स, स्ट्रक्चर. तिसरा मोड ऑफ पॉलिमरायझेशनची मोड कोणती असते? चौथा आता पाहिला कोणता पाहिला? फोर्स. तर सोर्स आणि फोर्स. तर पाचवा पाहू क्लासिफिकेशन. पाचवा क्लासिफिकेशन पॉलिमर क्लासिफिकेशन बेस्ड ऑन. हा परत काय क्लासिफिकेशन आहे? इट इज द क्लासिफिकेशन बेस्ड ऑन. Okay, this classification is further, it is based on what? It is based on what? सोर्स झाला, स्ट्रक्चर झाला, मोड झाला, फोर्स झाला. तर आता हा आहे बेस्ड ऑन द क्लासिफिकेशन. दिस इज बेस्ड ऑन, this classification is based on what it is? It is based on the number of and different types of monomer. Okay, type of different monomer. टाइप ऑफ आणि कोणते मोनोमर? डिफरंट मोनोमर. बघा कसं लँग्वेज ते सगळं भाषाच बदललंय. डिफरंट मोनोमर, वेगवेगळे मोनोमर असतात. डिफरंट मोनोमरचे टाइप. डिफरंट मोनोमरचे काय? टाइप. डिफरंट मोनोमर, राईट. कोणते मोनोमर? डिफरंट मोनोमर्स चे टाइप. परत और डिफरंट टाइप ऑफ मोनोमर, यालाच आपण काय म्हणू शकतो? डिफरंट टाइप ऑफ मोनोमर. तिचे परत दोन प्रकार आहेत, होमोपॉलिमर आणि कोपॉलिमर. होमोपॉलिमर आणि काय असते? कोपॉलिमर. होमो म्हणजे काय? इट इज फॉर्मड. हे पॉलिमरायझेशन फॉर्म होते कशापासून? इट इज फॉर्मड बाय और फॉर्मड. इट इज फॉर्मड ड्यू टू. कशामुळे फॉर्म होते? और इट इज फॉर्मड बाय काय असते? वन टाइप ऑफ मोनोमर. वन टाइप ऑफ रिपीटिंग युनिट असते याच्यामध्ये. वन टाइप ऑफ. बघा आता हा शब्द आला आपला टाइप. ओके, कशाच्या आधारावर आहे? टाइपच्या आधारावर. वन टाइप ऑफ मोनोमर युनिट. वन टाइप ऑफ कोणाची असते? मोनोमर युनिट. होमोपॉलिमर इट इज फॉर्मड बाय वन टाइप ऑफ मोनोमर युनिट. मोनोमर युनिट एकच असली पाहिजे तरच काय बनतो? होमोपॉलिमर बनतो. आलं लक्षात? याच्यात आता जे काय असतात? वन टाइप ऑफ रिपीटिंग युनिट. सॉरी, कोणती युनिट असते? रिपीटिंग युनिट. इट इज वन टाइप ऑफ रिपीटिंग युनिट. एकच रिपीटिंग युनिट असते, राईट. आता हा मोनोमर, याच्यामध्ये जे मोनोमर असतात, मोनोमर. ओके, होमोपॉलिमर इज फॉर्मड बाय द पॉलिमरायझेशन ऑफ. ओके, परत हे फॉर्म होते कशामुळे? इट इज फॉर्मड बाय पॉलिमरायझेशन ऑफ. पॉलिमरायझेशन होते आता कोणाचं? पॉलिमरायझेशन ऑफ. ओके, पॉलिमरायझेशन ऑफ कोणाचा होऊ शकतो? ओनली पॉलिमरायझेशन ऑफ वन मोनोमर. एकच मोनोमर असतो याच्यामध्ये. वन मोनोमर युनिट. ओके, एक मोनोमर युनिट मुळे जर झाले आणि एक रिपीटिंग, वन टाइप ऑफ रिपीटिंग युनिट असते याच्यामध्ये, एकच टाइपची रिपीटिंग युनिट असते, तर याला समटाइम्स कधी कधी काय असू शकते? समटाइम्स टू डिस्टिंक्ट मोनोमर पण असू शकतात. टू डिस्टिंक्ट म्हणजे टू डिफरंट, वेगवेगळे, दोन वेगवेगळे असतात, डिफरंट. समटाइम्स टू डिस्टिंक्ट मोनोमर, दोन डिस्टिंक्ट मोनोमर असतात. हा, मोनोमर. पण रिपीटिंग युनिट काय असते? वन टाइप ऑफ रिपीटिंग युनिट. रिपीटिंग युनिट एकच येते, पण समटाइम्स टू डिस्टिंक्ट मोनोमर, दोन वेगवेगळे मोनोमर असू शकतात.
समटाइम्स टू डिस्टिंक्ट मोनोमर कंडेन्स होतात. काय होतात? कंडेन्स टू फॉर्म, काय फॉर्म करतात? रिपीटिंग युनिट. कंडेन्स टू फॉर्म द रिपीटिंग युनिट. व्हॉट इज होमोपॉलिमर? फॉर्म्ड बाय वन टाइप ऑफ रिपीटिंग युनिट. याच्यामध्ये रिपीटिंग युनिट किती असतो? ओनली एक टाइपचा रिपीटिंग युनिट असतो. इट इज फॉर्म्ड बाय पॉलिमरायझेशन ऑफ वन मोनोमर युनिट. समटाइम्स टू डिस्टिंक्ट मोनोमर असू शकतात कधी कधी. दे कंडेन्स टू फॉर्म द रिपीटिंग युनिट. द एक्झाम्पल्स ऑफ होमोपॉलिमर्स. होमोपॉलिमर्सचे एक्झाम्पल पाहूत आपण. ओके, द एक्झाम्पल्स ऑफ होमोपॉलिमर्स. होमोपॉलिमरचे एक्झाम्पल पाहूत आपण आता लगेच. तर यांचे एक्झाम्पल्स आहेत. द एक्झाम्पल्स ऑफ होमोपॉलिमर्स आर, एक्झाम्पल्स आर विच आर दोज. होमोपॉलिमरचे एक्झाम्पल आहेत कोणते? पॉली, आता पाहिला होता आपण पॉली इथिन, आता पाहिला होता आपण पॉलिइथिन, पॉलिप्रोपिलीन, पॉलिइथिन, पॉली काय परत प्रोपिलीन. हे सगळे एक्झाम्पल आहेत कोणाचे? होमोपॉलिमर. पॉलिइथिन, पॉलिप्रोपिलीन. त्यानंतर आहे नायलॉन, नायलॉन 6, नायलॉन 66, नायलॉन 6666, नायलॉन 66, 66, नायलॉन 6, पॉलीप्रोपिलीन, पॉलिइथिलीन, पॉलिअक्रायलोनायट्राइल. अजून एक कोणता असतो? अक्रायलोनायट्राइल. काय म्हणावं याला? अक्रायलोनायट्राइल. काय म्हणावं? अक्रायलोनायट्राइल. लक्ष द्या, लय भारी शिकवायलो मी. लक्ष द्या, समजायले? पॉलिइथिलीन, पॉलिप्रोपिलीन, नायलॉन, नायलॉन 6, नायलॉन 66, पॉलिअक्रायलोनायट्राइल. लक्ष द्या, धडा लय सोपा आहे. समजायले का धडा? धडा समजायले? धडा समजायले का? धडा खूप सोपा आहे, म्हणून फालक्यावर घेऊ नका. त्याचे मी टेक्निक द्यायलो याच्यात. टेक्निक, ते टेक्निक लक्षात ठेवा. कसं टेक्निक सांगायलो ना. योगाजी काळे, टेक्निक लक्षात ठेवा. काय टेक्निक याच्यामध्ये? होमोपॉलिमरमध्ये वन टाइप ऑफ रिपीटिंग युनिट असतो. सुरुवात आहे. होमोपॉलिमरमध्ये काय असतो? वन टाइप ऑफ रिपीटिंग युनिट असतो. इट इज फॉर्म्ड बाय पॉलिमरायझेशन ऑफ, कोणाचं पॉलिमरायझेशन होतो? वन मोनोमर युनिट. एक मोनोमर युनिटचा पॉलिमरायझेशन करायचं. हा झाला होमोपॉलिमर. आणखी नाही का याचं? कोपॉलिमर. ते कोपॉलिमर उद्या पाहू, है की नाही? कोपॉलिमर असंच असते, सोपं आहे. कसा की याच्यात वन टाइप ऑफ रिपीटिंग युनिट असते, तर त्याच्यामध्ये मोर दॅन 2 or more असतात. 2 or more रिपीटिंग युनिट. जर 2 or more रिपीटिंग युनिट असेल तर आता होमोपॉलिमरच्या ऐवजी काय होऊन जाते? कोपॉलिमर म्हणतात त्याला. इट इज फॉर्म्ड बाय पॉलिमरायझेशन ऑफ वन मोनोमर युनिट आहे. तर तिथं 2 or more मोनोमर युनिट एवढंच आहे. खूप सोपं आहे. त्याला काय म्हणायचं? कोपॉलिमर म्हणून, है की नाही? तर याचे एक्झाम्पल कोणते पाहिले आपण? पॉलिइथिन, पॉलिप्रोपिलीन. लक्षात ठेवा. नायलॉन 6, नायलॉन 66. ठीक आहे, सगळे एक्झाम्पल घेता येतात, सगळं शक्य आहे. पण लक्षात ठेवा, ते महत्वाचं आहे. किती लक्षात राहते तुमच्या, ते महत्वाचं आहे. बरोबर आहे की नाही? किती वाचता, ऐकता, क्लास करता, ते महत्वाचं नाही. किती लक्षात ठेवता. लक्षात ठेवा, कसं लक्षात ठेवता, किती लक्षात ठेवता, ते महत्वाचं आहे. टेक्निक बनवा, तर्क बनवा, आतापासून लॉजिक बनवा. अभ्यासाचा सिरियसनेस घ्या अभ्यासाला. तर नंतरचा विचार आत्ताच करायचं आणि 2 वर्ष दिमाग अभ्यासामध्येच ठेवायचं, 2 वर्ष. तर हा झाला होमोपॉलिमर. होमोपॉलिमरचे एक्झाम्पल पॉलिइथिन, पॉलिप्रोपिलीन, पॉलिअक्रायलोनायट्राइल. हे पण आपल्याला पॉलिमर पाहायचं आहे, पुढे पाहूत आपण. हा पॉलिमर डिटेलमध्ये पाहूत. हा पॉलिमर पॉलिइथिन, पॉलिप्रोपिलीन, नायलॉन 6, नायलॉन 66. बस झाले एवढे, खूप झाले, आहे की नाही? तर वी विल स्टॉप हिअर टुडे. सो ऑल दीज पॉईंट्स आले लक्षात? समजले सगळे पॉईंट्स? कोणते कोणते? आजचे पॉलिमर कोणते कोणते पाहिलं आपण? पहिला कोणता झाला? आल्या की फायबर पाहिलो आपण. फायबर म्हणजे काय असतात? थ्रेड. त्याचे एक्झाम्पल फायबरचे एक्झाम्पल कोणते? थ्रेडचे. फायबरचे एक्झाम्पल आहेत पॉलिअमाइड, नायलॉन आहे त्याच्यात. काही परत असे रिपीट होतात. पॉलिअमाइड, नायलॉन आहे, अजून कोण आहे? पॉलिएस्टर आहे, टेरिलिन. फायबरचे एक्झाम्पल कोणते आहेत? पॉलिएस्टर, पॉलिअमाइड, है ना? फायबर.
पॉलिअमाइड, व्हेरी गुड, फायबरचे एक्झाम्पल. आणि कोणते पाहिले? दुसरा कोणता पाहिला? फायबर नंतर थर्मोप्लास्टिक, ठीक ना? थर्मोप्लास्टिक नंतर थर्मोसेटिंग, सोपं. त्यानंतर काय पाहिलं? होमोपॉलिमर बेस्ड ऑन डिफरंट टाइप ऑफ डिफरंट मोनोमर्स, ठीक आहे ना? ओके, वी विल स्टॉप हिअर टुडे. ओके, आज आपण थांबूया, बाकीचं उद्या पाहूया. थँक्यू.